असा फुलांचा सडा पडलेला पाहिजे ना। तिकडनं ते त्या साईडला गेलेत बघा उडी मारू ना, मग ते कॅप्चर करायचं राहिलं, करायचं होतं सोफा वगैरे आणि कपाट जागा थोडीशी चेंज करायची होती। चला बापरे, आज तर धुकं पडल्यासारखं झालंय ते बघा, म्हणजे जास्त नाही पण हलकं हलकं धुकं दिसतंय। गाडीला दव बघा कसं पडलंय। आणि आपल्या इथे पारिजातकाचा सडा नाही म्हणणार मी, पण फुलं बघा फुललेत, म्हणजे आत्ता असं म्हणजे हे पहिलीच वेळ आहे। हे बघा पारिजातकाचं फूल, माझी ना आठवण आहे ह्या फुलांबद्दल, शेअर करते तुमच्याशी। वा वा कशी मस्त बघा फुलं। मी लहान होते ना तेव्हा शाळेत जायची ना, माझी जी शाळा होती ना तर शाळेच्या गेटवरती, म्हणजे हा बघा इथे गेट आहे ना, तर शाळेच्या गेटच्या इथे ना असं हे झाड होतं पारिजातकाचं। आणि सकाळी जेव्हा मी जायची ना, असा सगळं जमिनीवरती ना सडा पडलेला असायचा फुलांचा, आणि तो सुगंध मला ना इतकं आवडायचं ना ते, म्हणजे ते लहानपणापासूनची इच्छा जी होती ना ती माझी पूर्ण झालेली आहे। बघा फुलं कशी पडली, म्हणजे मनामध्ये असं माझ्या त्यावेळेस पण यायचं की असं झाड हवं आपल्या घराजवळ, आणि असा फुलांचा सडा पडलेला पाहिजे, आणि ते स्वप्नामध्ये बघा आज पूर्ण झालेलं आहे। त्याच्यामुळे जेव्हा आम्ही ही झाडं लावली ना, म्हणजे नर्सरीमध्ये जेव्हा आम्ही गेलो ना, तेव्हा कुणालच्या आम्हाला आधीच सांगितली मला की मला म्हणजे हे पारिजातकाचं झाड हवं आहे, आणि मग तसं आम्ही लावलं। आणि हे बघा हे आता असं फुलं बघा पडलेली आहेत, भले कमी का होईना पण आहेत ना। आता हळूहळू जसं जसं झाड बघा आपलं मोठं होईल ना, तसे भरपूर फुलं मिळतील आपल्याला। आणि काय सुगंध आहे या फुलांचा, स्वप्न बघावी तर लहानपणीचं स्वप्न आत्ता या वयामध्ये पूर्ण झालं आहे बघा, पण झालं आहे। चल रे आतमध्ये हो। हा बघा हा शेरू बाहेर आला ना, तिचा भाग्या बघा कसा ओरडतोय तो, तुम्हाला मी दाखवते। आणि ही जी फुलं आहेत ना ती मी कुणालच्या बाबांना पण दाखवते, म्हणजे त्यांनी काल बघितलं होतं, ते मला म्हणाले होते की सकाळी पारिजात फुलणार आहे म्हणून। आणि धुकं बघा समोर कसं हलकं हलकं धुकं आहे। वाघ्या काय झालं रे, वाघ्या कुठे गेला, ये दोघांना पण बाहेर सोडली ना मग जातील गुल होतील, म्हणून त्यांना दोघांना एकत्र आम्ही सोडतच नाही। शेरूला आत घे, हे असं सगळं आम्ही पॅक प्रोटेक्शन। ए ए ए ए थांब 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 1 मिनिट थांब। चला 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 घरात। त्यांना असं वाटलं मी गेली कुठे, की त्यांची बोंबाबोंब चालू होती। अरे सुरुवात झालेली आहे, म्हणजे सुरुवात कधीच झालेली आहे, सकाळपासून मस्ती करायची, आता हे नॉनस्टॉप चालू होईल। चला घरामध्ये मस्ती करायला, बाहेर टाकलं ना म्हणजे गेले ना खेळायला कसं पूर्ण चिखलाने माखून येतात, मग त्यांना डबल त्यांना आंघोळ घालावी लागते मग। हां हां हां, परत मग सर्दी खोकला, ही बघ फुलं आता मोठे होत कमी येत एकदम, माझं आताशी आता म्हणजे कळ्या आता आलेल्या आहेत, सुगंध काय मस्त आहे बघ। हां ए ए बस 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 बस, चला चला ह्यांचं चालू दे। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। आजचं ठरलेलं आमचं प्लॅनिंग सांगते तुम्हाला। आता बघा सणाचे दिवस जवळ येतात, म्हणजे गणपती वगैरे तर सगळं चालू होणार आहे सण, तर घरात साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे आता, म्हणजे आता घेणार आहेत। आता बघूया, मला वाटतं किचन आज नाही होणार, कारण दुसरी पण कामं आहेत, बाहेरची पण कामं आहेत 1-2, ते पण करायला जायचं आहे। जर का जमलं तर टाईम कसा मिळेल त्याप्रमाणे सगळं चाललेलं आहे। तर आता पहिला हे पुढचं अंगण आहे, जे मागचं अंगण आहे, परत हॉल, हे सगळं झाडून वगैरे घेणार आहे। म्हणजे मी काय एकटी नाही करणार आहे, हे दोघं पण आहेत माझ्या जोडीला, त्याच्यामुळे पटापट सगळं होऊन जाईल। आणि मग किचनचा विचार आहे की उद्याला करायचं। चला सुरुवात करूया। हे सगळं ना आपल्याला आवरायचं आहे, पण हे पडवीचं काम आहे ना, तुम्हाला मला वाटतं मागे पण मी एकदा म्हणाली होती करायचं आहे आपल्याला। आता काय झालं आहे पडवीचं ते पण तुम्हाला मी सांगते। ते पावसाचं बघा झड मारायची ना ह्या दरवाजाच्या इथे, तर ते पाणी जमिनीत जाऊन जाऊन ना तो भाग आहे त्याचा पूर्ण असा वर आला आहे, आणि तो जो काय म्हणूया कोबा जो असतो ना, कोबा म्हणतात ना, जमीन ही अशी वर आलेली आहे। म्हणजे एक प्रकारे ही गोष्ट ना खूप चांगली झालेली आहे। जर का पूर्ण पाणी नसतं आलं आणि जर का आपण अजून काय केलं असतं ना काम,
म्हणजे पक्का कोबावर गेला असता ना मग तो आपला खराब झाला असता, पण हा कसा कच्चा आहे, त्याच्यामुळे ही एक गोष्ट आम्हाला माहिती पडली. बघू आता कधी ते होईल, वाळू वगैरे जेव्हा मिळेल तेव्हा काम चालू होणार आहे. म्हणजे आमचे प्रयत्न चालू होते की या 1-2 दिवसामध्ये करायचं, पण वाळूचा खूप तुटवडा आहे, नाही मिळत आहे, त्याच्यामुळे राहिलं अडकून. ही सगळी गोष्ट आहे. चला चला हां ही आता मला ना कुणाला काय चाललंय, कुणाल कॉफी पितोय आणि ह्या दोघांचा पण दंगा चालू आहे. हे काय घरामध्ये सगळं म्हणजे अंथरूण काढून झालं आहे, बाऱ्या खोलाच्या बाकी आहेत. कुणाल पहिला या दोघांना बांधून ठेवायचा. जी बघा मी काठी घेतल्या हातामध्ये, कारण दोघं जरा जाम मस्ती करत होते. फक्त काठी बघितली ना का घाबरतात, नाही तर अजिबात घाबरत नाही दोघं पण. हां हे इथे ठेवते, मला ही गरजेची आहे, त्याचं काय काम करून देणार नाही. तर आदल्या दिवशी रात्रीच आम्ही ठरवलं होतं की गणपती जवळ आले तर साफसफाई आपण करून घेऊया. म्हणजे मला वाटतं अजून एक 7-8 दिवस तरी अवकाश आहे. गावी इथे की नाही तुम्ही कितीही साफ करा, म्हणजे आत्ता तुम्ही सकाळी साफ केलं संध्याकाळी पुन्हा जाळे जळमटे लागतात. पण 1-2 दिवसापूर्वी जी गोष्ट घडली होती ती तुम्हाला मी सांगते. म्हणजे रक्षाबंधन होऊन गेलं आणि आता दहीहंडी बघा होऊन गेली. मुंबईमध्ये असताना हे सर्व सण अगदी आनंदाने ना म्हणजे साजरे केले जायचे आमच्याकडे. कुणालचे बाबा खूप मिस करतात हे सर्व. कुणाल आहे, आम्ही पूर्ण फॅमिली हे सगळे सण खूप मिस करतो. त्याच्यामुळे घरातलं वातावरण जे ना खूप असं उदास झालं होतं. ही 2 दिवसापूर्वीची गोष्ट तुम्हाला मी सांगते. त्याच्यामुळे कुठेतरी मनामध्ये आलं की नाही चला आता अवकाश आहे गणपतीला, अजून 7-8 दिवस आहेत, पण आपण साफसफाईला सुरुवात करूया. मग ते वातावरण थोडंसं चेंज होऊन जाईल. आणि तशा प्रकारे मग प्लॅनिंग करून आम्ही मग रात्री सगळं ठरवलं आणि सुरुवात केली. वाघ्या शेरू खूप मस्ती करत होते, त्याच्यामुळे कुणाल त्यांना घेऊन जात होता बाहेर. वाघ्या स्पेशली हल्ली 2 दिवस झाले ना खूप मस्ती करायला लागलं आहे. तर कुणाल त्यांना बांधत होता बाहेर, तोपर्यंत आम्ही काय केलं, पहिला बाहेरचं जे अंगण आहे ना ते सगळं साफ करून घेतलं. म्हणजे जाळे पाडून घेतले, झाड वगैरे काढून घेतली आणि मग जे आतलं हॉलमध्ये जे सामान होतं ते सगळं बाहेर नेऊन ठेवलं. त्याच्यामुळे एक अंगण आपलं कंप्लीट झालं होतं. हॉल झाडाला घेतला. म्हणजे झाडाला जेव्हा घेतलं तेव्हा विचार केला होता की एकदम काही डीप क्लिनिंग नाही करायची होती आम्हाला, कारण तुम्हाला मगाशी म्हणाली मी की आपल्या पडवीचं काम करायचं आहे, म्हणजे मागची पडवी जे आहेत ते, आणि प्लस कलरचं काम पण करायचा विचार आहे. म्हणजे आत्ताच करायचं होतं, पण हे जे वाळूमुळे थोडंसं काम आपलं अडकून राहिलेलं, त्याच्यामुळे फक्त वरचेवर करायचा असा विचार करून आम्ही सुरुवात केली होती साफसफाईला. आणि एकदा करायला घेतलं आणि जी काही धूळ माती वाळू बापरे इतकी घाण निघालेली घरामध्ये. म्हणजे असं वातावरण होतं की जसं वर्षभर घर साफच नाही केलं. 8-8 दिवसांनी घरामध्ये जाळे वगैरे पाडले जातात, तरीसुद्धा इथे इतकं जाळे जळमटे कोळी झाले होते की आम्ही मग ते साफ करायला घेतलं आणि सगळं पूर्ण अगदी होतं डीप क्लिनिंगसारखं क्लिनिंग झाली होती. जसं हॉल तसंच किचनचं, म्हणजे किचन फक्त जाळे जळमटे काढून घेतले होते. बाकीचं सगळं म्हणजे भांडी वगैरे घासायची बाकी होते ते मी दुसऱ्या दिवशी करणार होते. तसं मी तुम्हाला म्हणाली. पण दिवाळा इथं मी झाडाला घेतली. दिवाळानं इतकं जाळे जळमटे चिपकलेले होते, म्हणजे झाडूनी अगदी तर जोर देऊन देऊन मी झाडू ते म्हणजे जळमटे काढत होते, इतके ते चिपकून राहिले होते. आणि रंग घरामध्ये बघा केलेला नाही ना, त्याच्यामुळे कसं पटकन असं दिसण्यात येत नाही ते सिमेंटचा कलर. आणि म्हणजे असं जाळे लागलं असं माहिती पडत नाही. पण जेव्हा आपण करायला घेतो तेव्हा इतकं काही निघतं ना, काही त्याला लिमिटच नव्हतं. त्याच्यामुळे पटापट आम्ही सर्व करत गेलं. हॉल क्लिनिंग झालं आणि नंतरला मग हे दोघंजण बघा आले किचनमध्ये कुणाला जेव्हा वरच्या ह्याच्यावरती म्हणजे आपण जिथे बाथरूम आहे त्याच्यावरती ते चढले आणि तिथून पण त्यांनी सगळं क्लिनिंग करून घेतलं. भरपूर कोळी लागले होते, हे मोठे मोठे पाखरं कोळी. मला वाटतं आजूबाजूला हे जंगल आहे, रान आहे, त्याच्यामुळे असतील. म्हणजे साफ करता करता आमचं बोलणं पण चाललं होतं की नाही आता ह्यावेळेला डीमार्टमध्ये आपण शॉपिंग करायला गेलो का बेगॉन स्प्रे बघा असतं ते, किंवा हीट काहीतरी म्हटलं सोल्युशन आपल्याला ह्याच्यावरती करावं लागणार नाही. तर हे सारखं म्हणजे दरवेळेचंच आहे ते. त्याच्यामुळे जेव्हा आम्ही जातो ना डीमार्टमध्ये आमच्या डोक्यात राहत नाही ते, म्हणजे विसरायला होतं. त्याच्यामुळे ह्या वेळा आता आम्ही असं पक्कं असं म्हणजे ठरवलेलं आहे की नाही जेव्हा आपण जाऊ ना डीमार्टमध्ये तर आठवणी ह्या 2 गोष्टी आपल्याला काहीही करून घेऊन यायच्यात आणि खूप गरजेच्या आहेत ह्या गोष्टी.
माहिती आहे. तर हे बघा कुणालच्या बा कुठे बसले जाऊन ते ह्या दिवाळावर ना, म्हणजे ही आपली टाकी ठेवली ना तिकडनं ते त्या साईडला गेलेत बघा उडी मारू ना. ते कॅप्चर करायचं राहिलं. मी बाहेर होते ना काम करत. एकदम डीप क्लिनिंग झाली वाटतं आमच्या आता, कधीच नाही आलेली ना. मला ना ते झाडू हवे म्हणून मी वाट बघते. त्या हॉलमध्ये थोडासा कचरा आहे काढायचा, पण ते एकच झाडू आहे. एक झाडू कुठे गायब झाले, काय मिळतच नाही. ती कुठे कोपऱ्यामध्ये ठेवली असेल ती. आणि हे बघा कोळी तुम्हाला दाखवते. हे बघा कसे पळत आहेत बघा. हा हे असे इथं कोळ्यांचं राज्य असतं. जंगल पता चला है कोळी लेके हम भगा है. तर इथं झाडू तर झालेच. चल माझं काम अडून राहिलंय. हे बघा इथे मी ना हॉलमध्ये अर्धा कचरा काढला जमिनीवरचा, आणि हे बघा हे अर्ध इथं सगळं सारून ठेवलंय. इकडचं सगळं बाकी आहे, कारण झाडू एक असल्यामुळे घरातली आतली झाडू अडून राहिले. झालं शिंका सुरुवात झाला. हे असं असतं सगळं. नाकात धूळ गेली का त्रास होतो. झालं ना. आणि हे 2 बछडे तुम्हाला बघायचे. हे बघा ह्यांचं नुसतं कधी हे होते असं त्यांना झालेलं आहे. शेरू इकडे असायला ह्यांना जर का सोडली तर पुरा घरभर सगळं हे करून टाकलं. त्याच्यामुळे थोडा वेळ जरा थांबा. सोडते थोड्या वेळाने. खेळाय. तर मगाशी बघा तुम्हाला म्हणाले की 2 दिवसापूर्वी घरातलं वातावरण खूप उदास होतं, आणि घरातलं वातावरण छान करण्यासाठीच हा प्रयत्न म्हणजे लवकर साफसफाईचा, आणि तो प्रयत्न माझा यशस्वी झाला होता. म्हणजे मी कामामध्ये आज बिझी असल्यामुळे मला ते कॅप्चर करता नाही आलं. साफसफाई करताना जी काही धमाल मस्ती चालली होती, कारण मी आज म्हणजे कसं शूट करायचं, मी काही वेळेला कुणाला सांगितलं शूटिंग कर. जो काही डान्स वगैरे चालला होता तो खरोखर तुमच्याशी शेअर करायला हवा होता, पण नाही मला शूट करता आलं. पण जो मी प्रयत्न केला त्यात मात्र मी यशस्वी झाले होते. घरातलं वातावरण इतकं छान झालं, आणि खरंच सांगते ताईंनो खूप मिस करतो आम्ही. म्हणजे जे इतकी वर्ष आम्ही राहिलेलो आहे मुंबईमध्ये, गेली 40 वर्ष मुंबईमध्ये राहिल्यानंतर, आणि आता 2 वर्ष झाले आम्ही गावी शिफ्ट झाले. पण जेव्हा जेव्हा सणवार येतात तेव्हा तेव्हा आमचे डोळे पाण्याने भरलेले असतात. खूप मिस करतो आम्ही सर्वांना. कारण जो आनंद आम्ही शहरामध्ये घेतलेला आहे तो आनंद इथे गावी अजिबात नाही आहे, माणसं नसल्यामुळे. त्याच्यामुळे जे आहे ते खरं आहेच. तर इथे बघा मी हा घेतला आहे क्लिनिक प्लस शॅम्पू. साफसफाईसाठी पुसण्यासाठी एकदम बेस्ट असतं. 1 मिनिट जरा थोडंसं पाण्यामध्ये. आणि हे बघा हे लायझॉल आहे. लादी पुसतो ना ह्याच्याने पण खूप छान क्लिनिंग होते. सुगंध चांगला आहे. ह्याचा मिक्स करून सगळं पटापट पुसून घेणार. लादी पुसायच्या, खिडक्या पुसायच्या, सगळं. जाऊ बाटल्या आतमध्ये. चला बाबा सुरुवात करूया. दारावर खिडक्या सगळ्या पुसायला बाकी आहे, तर पटापट पुसून घेतो. तर मगाशी तुम्हाला म्हणाले त्याप्रमाणे की सणाच्या दिवशी खूप मिस करतो सर्व आम्ही. त्याच्यामुळे कुठंतरी ना एक असा विचार केलेला आहे, म्हणजे आम्ही ठरवलेलं आहे की जेव्हा काही सण असतील, म्हणजे मोठे सण बघा असतात जे आपण आपल्या माणसांसोबत एन्जॉय करायचो किंवा साजरी करायचो, तर नाही ह्यावर्षी आम्ही सणाच्या दिवशी नाही थांबणार इथे गावी. स्पेशली दिवाळीमध्ये म्हणजे अगदी 100% आम्ही ठरवलं आहे की दिवाळीमध्ये आपण मुंबईला जायचं आणि आपल्या माणसांसोबत, आपल्या फॅमिलीसोबत आपला दिवाळी सण जो आहे तो साजरा करायचा. कारण दिवाळीला इथे आमच्या इथे गावी काहीच केलं जात नाही. म्हणजे असं बघायला गेलं तर कोणतेच सण काही साजरे केले जात नाही. सणाच्या दिवशी खूप उदास वातावरण असतं, त्याच्यामुळे नको. मग ते घरातलं वातावरण पण खूप खराब असतं, आणि नाही सणावर तसं चेहरा पाडून बसणे पण नाही चांगलं वाटत. त्याच्यामुळे हा विचार आम्ही की नाही अगदी पक्का केलेला आहे. आलेलं आहे थोडंसं सामान ना आम्हाला, म्हणजे चेंज करायचं होतं. सोफा वगैरे आणि कपाट जागा थोडीशी चेंज करायची होती. पण काय झालं की कपाटामध्ये ना भरपूरचं सामान आहे, त्याच्यामुळे म्हणजे आज राहू दे. 1-2-3 दिवस झाले ना म्हणजे कपाट मी साफ करणार आहे, नंतर मग थोडंसं चेंज होईल. मग
आणि आता सगळं हे सामान लावायला कुणालने सुरुवात केली आहे. म्हणजे कुणाला ते हॉलमध्ये सगळं सामान लावतं तोपर्यंत किचनमध्ये आम्ही नाश्त्याची तयारी, कारण खूप भूक लागली सगळ्यांना. तर कुणालच्या बाबा इथे कांदा कापतात आणि मी इथे चपातीचं पीठ बघा मळून ठेवलं आहे. झटपट चपाती आणि भाजी होऊन जाईल. आणि भाग्या शिरू कुई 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 त्यांची चाललेली आहे कधीपासनं. त्यांना पण सोडायचं आहे. त्यांना वाटतं जरा 10 मिनटं थांबा रे मग सोडतो. भाग्या कुई कुई करतोय भाग्या. हे बघा हे अर्ध सामान इथे पण ठेवलं आहे किचनमध्ये, ते म्हटलं राहू देत. शेरू कसं शांत आहे. भूक लागली. सकाळी ते दूध पिऊन झालेले आहेत. आता त्यांना चपाती आणि भाजी खातील. चला पटापट करून घेऊया. सोडते, थांब दादाला सांगते सोडायला. झालं बेटा, झालं झालं. हां झाली चाय गरम झाली. तर ही बघा ही थोडीशी चहा कुणालच्या बाबांसाठी. आणि नाश्ता पण माझा बनवून झाला आहे. तर आज की नाही नॉनव्हेजचा वार आहे, त्याच्यामुळे हे कुणालसाठी सुकी मच्छी असते ना जवळा, ते बनवलं आहे. आणि वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी हे बघा हा डबल ऑमलेट बनवलं आहे. काही नाही त्यात टाकलेलं, फक्त नावाला फक्त जरासं तेल. आणि ह्यात आहेत चपात्या. आणि ह्या दोघांच्या आंघोळ्या करून झालेल्या आहेत, पण माझ्या आंघोळ मात्र बाकी आहे करायची. आणि इथे बघा काय चाललं आहे आमच्याकडे. सोडलं दोघांना ना, बघा ह्या दोघांना सोडल्याचा आनंद बघा. वाघ्या सोड त्याला. आता ह्यांना सगळ्यांना ना आधी नाश्ता येते. हे बघा आता कधीपासनं कुई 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 चालली होती दोघांची. तर ते काम होतं ना, म्हणून मग त्यांना बांधून ठेवावं लागलं. कुणालची पण आंघोळ झाली आणि देवपूजा पण करून झालेली आहे. कुणालने केली देवपूजा आज. ए बस बस. ते बघा ते बघ. शेरू खाली उतर. दादाला नको हैराण करू. चला चला त्याला खायला, त्याला खाली बसा, मग तुम्हाला खाऊ देणार मी. भाग्या खाली बस. वाघुडी. ए वाघुडी. वाघुडी पण लय आता हुशार होत चालली आहे दिवसेंदिवस. चला हां हां चला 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 खायला चला चला. तर आमच्या घरात की नाही सर्वजण आराम करतात. म्हणजे सकाळी लवकर उठले होते ना त्याच्यामुळे. म्हणजे भाग्या, शेरू, कुणालचे बाबा, कुणाला आहे जागा. आणि आता ह्या बघा ह्या चादरी वगैरे आहेत ना, ह्या जरा मी म्हणजे मगाशी सोफ्यावरती वगैरे अंतरला होता ना चादरी, धूळ पडेल म्हणून ह्या सगळ्यांना जरा धुवायला काढते. आणि ह्या दोघांचे टॉवेल वगैरे खूप धूळ उडाली ना, बापरे किती कचरा निघाला. 2 सुपड्या भरतील इतका कचरा निघाला. आणि कचऱ्यासोबत काय तर वाळू बघा असते, वाळू दिवाळीची पडलेली ती थोडी थोडी निघाली होती. झालं आता कपडे झाले का, मग बाकीचं आपलं घरचं जे नेहमीचं आहे ना तेच आहे. आता जेवणाचं एवढं काही करायचं नाही आहे. सकाळी चपाती भाजी केली होती. म्हणजे एक सवय आहे तुम्हाला सांगते, असं काही जास्तीचं काम असेल ना तर मी सरळ चपाती भाजी करते नाश्त्याला. म्हणजे काय पोटभर नाश्ता होतो. आणि मग दुपारी जेवणाचं मग एवढी चिंता राहत नाही. आता फक्त डाळ भात लावला काम बनून जाणार, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आता फक्त कपडे मात्र पडलेत, बालदी 1.5 बालदी कपडे आहेत. आणि आता हे चादरी टॉवेल वगैरे ते आता परत भिजत घालते आणि मशीनलाच लावणार आहे. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी मग सोप्या होऊन जातील. चला आता ह्या चादरीवर जरा भिजत घालते. आणि आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. तुमच्या सर्वांची पण सगळी धावपळ बघा चालू असेल गणपतीची, साफसफाई, खरेदी. त्याच्यामुळे मजा घेत सर्व काम करा आणि तब्येतसुद्धा सांभाळा. बाय बाय मैत्रिणींनो.